नमस्कार, मी गौरी आणि मी वैभवी. किचन संस्कृतीमध्ये आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आजची रेसिपी ही खमंग सुशिला मराठवाड्यातील स्पेशल रेसिपी आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही ही रेसिपी ब्रेकफास्टला आणि इव्हिनिंग स्नॅक्सला करू शकता. तर चला सुरू करूया रेसिपीला. चला तर आता आपण सर्वप्रथम साहित्य पाहू. अर्धा पाव मुरमुरे, पाणी, तेल, कढीपत्ता, मोहरी, मीठ, हळद, तिखट, मिरची, साखर, लिंबाचा रस, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर व शेव. चला तर आता आपण एक बाउल घेऊया आणि थोडे थोडे करून मुरमुरे भिजत घालूया. मुरमुरे आपण थोडे थोडे करून भिजत घालू. आता आपण इथे एक पॅन घेतला आहे. सर्वप्रथम आपण पॅन मध्ये तेल घालूया. हे तेल साधारण 3 टेबलस्पून आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यात 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यामध्ये कढीपत्ता व मिरची घालूया. मिरची थोडी शिजत आली की आपण त्यात चिरलेला बारीक कांदा घालूया. हा कांदा छान गुलाबीसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा आता गुलाबीसर झाला आहे. आता आपण यामध्ये हळद व तिखट घालूया.
हळद. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता, कोणाला जास्ती लागतं कोणाला कमी लागतं. मी इथे 1.5 चमचा घालते आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आधी आपण जे मुरमुरे भिजवले होते ते आता आपण याच्यात घालूया. थोडे थोडे करून घालूया आणि यातलं पाणी पूर्ण काढून घेऊया दाखवल्याप्रमाणे. आता आपण याच्यामध्ये मुरमुरे घालून घेतले आहे. आता आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ साधारण 1 ते 1.5 चमचा. आणि थोडीशी चवीला साखर घालूया. आता ही छान आपण एकजीव करून घेऊया. हे छान मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालूया. आपण याला पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स झाल्यानंतर याच्यावरून आपण बारीक चिरलेला कोथिंबीर घालूया. आणि अशा प्रकारे आता सुशीला ही रेसिपी आपली सर्व करायला तयार आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे अशाच रेसिपीज घेऊन आम्ही परत येऊ आणि आतापर्यंतच्या व्हिडिओजला इतका उदंड